शांत राहून लोकांवर कंट्रोल कसा मिळवायचा, अर्थात द पॉवर ऑफ सायलेन्स. मित्रांनो, जास्त बोलणारे लोक खूप कमी वेळेत लोकप्रिय होतात, पण काहीच दिवसांनी लोक त्यांना कंटाळतात आणि दुर्लक्ष करतात. ते कितीही महत्त्वाचे बोलले तरी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. या उलट काही लोक काळ वेळ साधून बोलतात, त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच जाते. विशेषतः या प्रकारच्या व्यक्ती तुम्हाला राजकारणामध्ये अधिक दिसून येतील. तुमच्या आठवणीमध्ये एखादी अशी व्यक्ती असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता, जे कोणत्याही मुद्द्यावर बोलायचं अजिबात टाळत नाही. कदाचित त्यांना असं वाटत असावं की अधिक बोलल्याने जास्त लोकप्रियता मिळते, पण असा विचार करणं पूर्णपणे बरोबर नाही. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की जे लोक सर्वात कमी बोलतात त्यांच्यावरच लोक सर्वात जास्त विश्वास ठेवतात. ऑफिसमध्ये असो, कुटुंबात असो, राजकारण असो किंवा मित्रांच्या गप्पांमध्ये जो माणूस प्रत्येक विषयावर मत मांडतो, प्रत्येक मुद्द्यावर प्रतिक्रिया देतो, त्याला लोक फारसे सिरियस घेत नाहीत. पण जो शांत बसतो, नीट ऐकून घेतो आणि गरज असेल तेव्हाच बोलतो, त्याच्या शब्दालाही वजन असतं. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, तुमचे शब्द वजनदार आहेत की हलके? कारण कटू सत्य हे आहे की जास्त बोलणाऱ्यांवर लोक विश्वास ठेवत नाहीत, ते फक्त ऐकून घेतात. मित्रांनो, शांत राहणं म्हणजे भ्याडपणा नाही. अनेकांना वाटतं की जो शांत आहे तो कमकुवत आहे, पण इथेच लोक चुकतात. शांत राहणं म्हणजे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं असतं, आणि जे स्वतःवर नियंत्रण ठेवतात त्यांच्यावरच जग विश्वास ठेवतं. कारण विश्वास हा शब्दांवर नाही तर तो स्थिरतेवर उभा असतो. एक छोटा प्रसंग सांगतो. एका गुरुकुलात 2 शिष्य होते. एक खूप हुशार पण सतत बोलणारा, दुसरा शांत, निरीक्षण करणारा. जेव्हा गुरुजी एखादा प्रश्न विचारायचे, पहिला शिष्य पटकन उत्तर द्यायचा, जरी उत्तर चुकीचं असेल तरी सुद्धा. दुसरा शिष्य मात्र थोडा वेळ घ्यायचा, विचार करायचा आणि मगच उत्तर द्यायचा. काही महिन्यांनी गावात एक मोठा निर्णय घेण्याचा प्रसंग आला. लोकांनी गुरुजींना विचारलं, कोणावर जबाबदारी द्यायची? गुरुजी म्हणाले, जो बोलण्यापेक्षा जास्त ऐकतो त्याच्यावर. कारण निर्णयासाठी ज्ञान पुरेसे नसतं, संयम लागतो, आणि संयमाचं मूळ म्हणजे शांतता. आता खरा मुद्दा येतो, शांत राहून लोकांवर विश्वास कसा मिळवायचा. याचं पहिलं आणि सर्वात शक्तिशाली पाऊल आहे, प्रतिक्रिया देण्याआधी थांबा. हो, फक्त थांबा. कोणी तुमच्यावर टीका केली, तुमची टिंगल केली, मुद्दाम भडकवलं किंवा तुमच्या इगोला स्पर्श केला, त्या क्षणी लगेच उत्तर देण्याचा मोह होतो. मन म्हणतं, आता लगेच दाखवून देतो ह्याला. पण इथेच तुमची खरी परीक्षा असते. लक्षात ठेवा, जो लगेच प्रतिक्रिया देतो तो परिस्थितीचा गुलाम असतो, पण जो 5 सेकंद थांबतो तो परिस्थितीचा मालक बनतो. हे 5 सेकंद साधारण नाहीत. हे 5 सेकंद तुमच्या स्वभावाला आकार देतात. त्या क्षणी तुम्ही स्वतःला विचारू शकता, मी आता भावनेतून बोलतो की विचार करू. हा छोटासा विराम तुमच्या रागाला शांत करतो, तुमच्या शब्दांना दिशा देतो आणि समोरच्याला एक स्पष्ट संदेश देतो की तुम्ही अस्थिर नाही. बहुतेक लोक भावनेच्या लाटेत वाहून जातात. ते लगेच उत्तर देतात, नंतर पश्चाताप करतात. पण जो माणूस आधीच विचार करतो आणि मग बोलतो, त्याच्या शब्दांमध्ये वजन असतं, स्थिरता असते, आणि इथेच विश्वासाची सुरुवात होते. कारण लोकांना नेहमी असा माणूस हवा असतो जो दबावातही संतुलित राहतो. विचार करा, जर तुम्ही प्रत्येक छोट्या गोष्टीवर चिडत असाल तर लोक तुम्हाला गुपित सांगतील का? मोठी जबाबदारी देतील का? नाही, मुळीच नाही. कारण त्यांना भीती वाटते की तुम्ही कधीही भावनेतून काहीतरी चुकीचं बोलाल. पण जर तुम्ही 5 सेकंद शांत राहून, डोळ्यात डोळे घालून, स्थिर आवाजात उत्तर दिलं तर समोरच्याला जाणवतं की हा माणूस स्वतःवर नियंत्रण ठेवू शकतो. आणि लक्षात ठेवा, नियंत्रण हेच विश्वासाचं मूळ आहे. जो स्वतःच्या रागावर, शब्दांवर आणि प्रतिक्रियांवर नियंत्रण ठेवतो त्याच्यावर लोक सहज अवलंबून राहतात. कारण त्यांना माहीत असतं की हा माणूस घाईत निर्णय घेणार नाही, भावनेतून नातं तोडणार नाही आणि क्षणिक रागासाठी कायमचं नुकसान करणार नाही. म्हणून कधीतरी कोणी तुम्हाला प्रोवोक केलं तर लगेच उत्तर देऊ नका. 5 सेकंद थांबा. कदाचित ते 5 सेकंद तुमचं व्यक्तिमत्वच नाही तर तुमचं भविष्य बदलतील. दुसरं म्हणजे जास्त ऐका आणि कमी बोला. हे ऐकायला साधं वाटतं, पण प्रत्यक्षात फार कमी लोक हे करतात. कारण बहुतेक लोक ऐकण्यासाठी नाही तर उत्तर देण्यासाठी थांबलेले असतात. समोरचा बोलत असताना त्यांच्या डोक्यात आधीच पुढील वाक्य आकार घेत असतं, आणि इथेच लोक चुकीचं पाऊल उचलतात. तुम्ही जेव्हा एखाद्याचं म्हणणं पूर्ण लक्ष देऊन ऐकता, मध्येच न तोडता त्याला त्याचं म्हणणं शांतपणे मांडू देता, तेव्हा तुम्ही त्याला एक गोष्ट देता, तुमच्यासाठी तो महत्त्वाचा असल्याची जाणीव.
विचार करा, जेव्हा तुम्ही मनापासून बोलत असता आणि समोरचा मध्येच अडवतो, विषय बदलतो किंवा स्वतःची गोष्ट सुरू करतो, तेव्हा कसं वाटतं? आतून एक निराशा निर्माण होते ना. पण जेव्हा कोणी शांतपणे तुमचं म्हणणं पूर्णपणे ऐकतो, छोट्या होकाराने तुम्हाला पुढे बोलायला प्रोत्साहन देतो, तेव्हा तुम्हाला सुरक्षित वाटतं. आणि जिथे सुरक्षितता असते तिथेच विश्वास जन्म घेतो. लक्षात ठेवा, लोकांना सल्ला देणारे खूप भेटतात. प्रत्येकाला तुमच्या आयुष्याबद्दल मत द्यायचं असतं, पण तुमचं खरं ऐकून घेणारे, तुमच्या भावनांमागचा अर्थ समजून घेणारे फार कमी असतात. म्हणूनच जो माणूस ऐकून घेतो तो वेगळा ठरतो, कारण तो समोरच्याला दुरुस्त करत नाही, तो आधी समजून घेतो आणि समजून घेणाऱ्यावरच विश्वास ठेवला जातो. यशस्वी आणि अपयशी व्यक्तीमध्ये इथेही मोठा फरक असतो. अपयशी व्यक्ती स्वतःला सिद्ध करण्यासाठी सतत बोलत राहते. तिला प्रत्येक चर्चेत स्वतःचं ज्ञान दाखवायचं असतं. पण बुद्धिमान व्यक्तीला माहीत असतं की प्रत्येक वेळी बोलणं गरजेचं नसतं. तो निरीक्षण करतो, लोकांच्या शब्दापलीकडचं ऐकतो, त्यांच्या आवाजातील भीती, संभ्रम, अपेक्षा ओळखतो आणि मग योग्य क्षणी थोडक्यात पण प्रभावी बोलतो. मित्रांनो, कधीतरी एक छोटासा प्रयोग करून पहा. एखाद्या वेळी कोणी तुमच्याशी मन मोकळं करत असेल तेव्हा 1 मिनिट फक्त ऐकून घ्या. मध्ये एकही सल्ला देऊ नका. फक्त त्याच्या भावना पुन्हा त्यालाच सांगा. तुला असं वाटतंय की? एवढं केलं तरी तुम्हाला जाणवेल की समोरच्या व्यक्तीला तुमच्यावर विश्वास वाढायला लागला आहे. कारण लोकांना उपाय सांगण्यापेक्षा त्यांच्या भावना जाणून घेणारा साथीदार हवा असतो. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असं वाटतं का? याबद्दल तुमचं मत कमेंट करा. मित्रांनो, शांतता म्हणजे फक्त गप्प बसणं नाही. शांतता म्हणजे उपस्थित राहणं. जेव्हा तुम्ही कोणासाठी पूर्णपणे उपस्थित असता तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व शब्दांपेक्षा मोठं असतं. आणि विश्वास हा शब्दांच्या मोठेपणाने नाही तर समजून घेण्याच्या भावनेतून मिळतो. तिसरं म्हणजे तुमच्या शब्दांमध्ये सातत्य ठेवा. आज काहीतरी बोलणं आणि उद्या पूर्णपणे उलट बोलणं हे लोकांना लगेच जाणवतं. आणि एकदा का लोकांना तुमच्या शब्दांवर शंका यायला लागली की विश्वास परत मिळवणं खूप कठीण होऊन बसतं. कारण विश्वास हा मोठ्या गोष्टींनी नाही तर छोट्या पण सातत्यपूर्ण वर्तनातून तयार होतो. तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही एकदा दिलेला शब्द किती वेळ पाळता हे जास्त महत्त्वाचं असतं. शांत व्यक्ती कमी बोलते, पण जे बोलते ते विचारपूर्वक आणि ठाम असतं. ती प्रत्येक चर्चेत उडी घेत नाही. ती प्रत्येक ट्रेंडसोबत मत बदलत नाही. त्यामुळे तिच्या शब्दांना स्थिरता असते. आणि स्थिरता म्हणजे सुरक्षितता. लोकांना असा माणूस हवा असतो ज्याचं मत वाऱ्याच्या दिशेनुसार बदलत नाही तर स्थिर असतं. कारण जिथे स्थिरता असते तिथेच निर्णय घेण्याची ताकद असते. इथेच यशस्वी आणि अपयशी माणसामधला मोठा फरक दिसतो. अपयशी माणूस प्रत्येकाला खुश करण्यासाठी सतत बोलत राहतो. एकाच्या समोर एक मत, दुसऱ्याच्या समोर दुसरं. त्याला भीती असते की कोणी नाराज होईल, पण परिणाम काय? शेवटी कोणीच त्याला गंभीरपणे घेत नाही. कारण लोकांना जाणवतं की हा माणूस परिस्थितीनुसार रंग बदलतो. यशस्वी माणूस मात्र वेगळा असतो. तो प्रत्येकाला खुश करण्याच्या मागे लागत नाही. तो आपल्या मूल्यांवर ठाम राहतो. जर त्याने एखाद्याला हो म्हटलं तर तो त्यामागे ठामपणे उभा राहतो. जर नाही म्हटलं तर दबावाखाली दबत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तो अनावश्यक वादात पडत नाही. कारण त्याला माहीत असतं की प्रत्येक वाद जिंकणं म्हणजे आयुष्य जिंकणं नाही. काही वाद सोडून देणं हेच मोठेपण असतं. आता स्वतःला एक प्रश्न विचारा. तुमचं मत किती स्थिर आहे? लोक तुमच्याकडे पाहून म्हणतात का, हा जे बोलतो ते करतो? की त्यांना असं वाटतं आज काही बोलेल, उद्या काहीतरी वेगळं? लक्षात ठेवा, शब्द बदलले की प्रतिमा बदलते आणि प्रतिमा बदलली की विश्वास ढळतो. म्हणून आजपासून एक गोष्ट पक्की करा. कमी बोला, पण जे बोलाल ते पाळा. वचन देताना विचार करा. कारण शांत व्यक्तीचं एक वाक्यही लोकांच्या मनात खोलवर बसतं. आणि जेव्हा तुमचे शब्द आणि कृती जुळायला लागतात तेव्हा लोकांना तुमच्यावर विश्वास ठेवण्यासाठी कारण शोधावं लागत नाही. त्यांना तो आपोआप पटायला लागतो. इथे एक छोटा पण खूप प्रभावी प्रयोग करून पहा. पुढील 7 दिवस कोणत्याही चर्चेत तुमच्या बोलण्याचा वेळ 50% कमी करा. हो, जाणीवपूर्वक कमी करा. आधी जिथे 10 मिनिटं बोलत होता तिथे आता फक्त 5 मिनिटात मुद्दा मांडा. जास्त निरीक्षण करा. लोक कसं बोलतात, कुठे अडखळतात, कोणत्या विषयावर त्यांच्या बोलण्याचा ओघ बदलतो, कोणत्या शब्दांवर त्यांचे चेहरे पडतात, हे सगळं शांतपणे बघा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतके दिवस तुम्ही फक्त बोलण्यात व्यस्त होता,
पण लोकांना नेमकं काय सुचवायचं होतं याकडे तुमचं लक्षच नव्हतं. पहिल्या 1 ते 2 दिवसांत तुम्हाला अस्वस्थ वाटेल. मी काही बोललो नाही तर लोक काय विचार करतील अशी भीती निर्माण होईल. कदाचित काही जण तुम्हाला प्रोवोक करतील, हा आज इतका शांत का? पण इथेच खरा खेळ सुरू होतो. तुम्ही शांत राहिला की लोक जास्त बोलतात, आणि जेव्हा लोक जास्त बोलतात तेव्हा ते स्वतःबद्दल जास्त उघड करतात. त्यांच्या विचारांची पातळी, त्यांचा स्वभाव, त्यांचा दृष्टिकोन सगळं स्पष्ट दिसू लागतं. आणि मग एक जादुई गोष्ट घडते. जेव्हा तुम्ही कमी बोलता तेव्हा तुमचे प्रत्येक वाक्य जास्त लक्ष वेधून घेतं. आधी तुमचे शब्द गोंगाटात हरवायचे, आता ते ठळकपणे ऐकू येतात. कारण शांतता एक प्रकारचं गूढ निर्माण करते. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, हा एवढा शांत आहे का? नेमका काय विचार करतो? आणि लक्षात ठेवा, जिथे कुतूहल असतं तिथे आकर्षण तयार होतं. यशस्वी लोकांचं एक वैशिष्ट्य बघितलं आहे का? ते प्रत्येक गोष्टीवर मत देत नाही. ते सगळ्यांना उत्तर देण्यासाठी धावत नाही. ते ऐकून घेतात, निरीक्षण करतात आणि योग्य क्षणी एखादं वाक्य बोलतात, आणि तेच वाक्य चर्चेची दिशा बदलतं. कारण त्यांच्या शांततेने आधीच त्यांना महत्त्व दिलेलं असतं. हा प्रयोग तुम्हाला 2 गोष्टी शिकवे. पहिली, लोक खरंच कसे आहेत हे समजेल. दुसरी, तुमचे शब्द किती मौल्यवान ठरू शकतात हे कळेल. आणि जेव्हा तुमचे शब्द मौल्यवान बनतात तेव्हा लोक त्यांना जपायला लागतात, आणि इथूनच विश्वास वाढायला लागतो. म्हणूनच पुढील 7 दिवस स्वतःला चॅलेंज द्या. कमी बोला, निरीक्षण जास्त करा आणि सखोल ऐकण्याची सवय लावा. कदाचित तुम्हाला जाणवेल की शांत राहणं म्हणजे निष्क्रिय राहणं नाही, तर ऊर्जा साठवणं आहे. आणि जिथे साठवलेली ऊर्जा असते तिथे प्रभाव आपोआप तयार होतो. पण मित्रांनो, भीती इथेच आहे की जर आपण शांत राहिलो तर लोक आपल्याला कमजोर समजतील. पण वास्तव उलट आहे. जो प्रत्येक गोष्टीवर भांडतो, ओरडतो, चिडचिड करतो, स्वतःचं मत लादतो, तो लोकांच्या मनात भीती निर्माण करतो, विश्वास नाही. आणि जो शांत राहतो, परिस्थिती समजून घेतो, योग्य क्षणी बोलतो, तो लोकांच्या मनात सुरक्षितता निर्माण करतो. आणि जिथे सुरक्षितता असते तिथेच विश्वास जन्म घेतो. आता विचार करा, तुमच्या आयुष्यात असा कोणी आहे का ज्याच्याशी तुम्ही मनमोकळं बोलू शकता? का? कारण तो मध्येच न तोडता तुमचं म्हणणं ऐकून घेतो. तो तुमच्या शब्दांना किंमत देतो. तो प्रत्येक गोष्ट पुढे पसरवत नाही. म्हणजेच त्याची शांतता तुमच्यासाठी सुरक्षित जागा बनते. तुम्हीही तसंच बनू शकता. शांतता म्हणजे स्वतःचा अपमान सहन करणं नाही. शांतता म्हणजे योग्य क्षणाची वाट पाहणं, योग्य वेळी योग्य शब्दात ठामपणे बोलणं. हे कौशल्य ज्यांच्याकडे आहे त्याच्यावर लोक जबाबदाऱ्या टाकतात, गुपितं सांगतात आणि निर्णय सोपवतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, लोकांना तुम्ही काही वेळ शब्दांनी इम्प्रेस करू शकता, पण शांततेने तुम्ही त्यांचा विश्वास जिंकू शकता. आणि विश्वास ही अशी संपत्ती आहे जी एकदा मिळाली की आयुष्यभर साथ देते. आजपासून एक छोटा निर्णय घ्या. प्रत्येक प्रतिक्रियेला उत्तर देण्याची गरज नाही. प्रत्येक वादात उतरण्याची गरज नाही. तुमची ऊर्जा वाचवा, तुमचं व्यक्तिमत्व उंचवा आणि तुमच्या शांततेला ताकद बनवा. कारण खरा प्रभाव आवाजात नसतो, तो स्थिरतेत असतो. मित्रांनो, या व्हिडिओमधील संदेश तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये 1 टाईप करा, आणि आवडला नसेल तर 2. तसेच हा व्हिडिओ अशा व्यक्तीसोबत शेअर करा ज्याला वाटतं की जास्त बोलणं म्हणजे ताकद आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त मोटिवेशन दिलं जात नाही, इथून ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात होते. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.